नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे जवेरी कॉलनी या ठिकाणी आहोत. साधारण सकाळी 8:30 वाजल्यापासून या ठिकाणी एक लहान मुलगी मिसिंग होती. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन तसेच स्थानिक जे तरुण होते त्यांनी या ठिकाणी शोधकार्य पूर्ण केलेले आहे आणि आता मुलगी सुखरूप घरी आलेली आहे. आपण लवकर त्याच्या पालकांची प्रतिक्रिया घेणार आहोत. सर नमस्कार, काय सांगाल आपण? सर सकाळी एक 9च्या सुमारास माझी मुलगी घरातून रागाने निघून गेली होती. आणि आपण आपल्या सतर्क ग्रुपवर आपण मेसेज केला होता. तर एक थोड्या वेळापूर्वी आता धाकणी हॉस्पिटलच्या तेथील रसवंतीगृह या ठिकाणी आमच्याच कॉलनीतील एक मित्र आहेत, त्यांना दिसून आली. त्यांनी तत्काळ मग इथे आणून आम्हाला पोच केली. थोडक्यात मुली आता सापडलेली आहे, सुखरूप सापडलेले आहे. सर्वांनी मेसेज वगैरे काय असेल ते डिलीट करून टाकावा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओके सर.